हा मानवी देह तुला मिळाला, विचार दुसरा करू नको. अरे त्रिशरणाविन भला माणसा, शरण कुणाला जाऊ नको. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. अरे मानवी देह तुला मिळाला, मानवी देह तुला मिळाला, विचार दुसरा करू नको. अरे त्रिशरणाविन भला माणसा, शरण कुणाला जाऊ नको. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. प्रत्येक वेळी कुठलाही कार्यक्रम असताना आपण ह्या त्रिरत्नांना शरण जातो, वंदन करतो. पण काय आहे हे शरण स्थान तुमचं? बुद्धाला, धम्माला आणि संघाला आपण शरण जातो. पण विषय काय आहे तर बुद्धं शरणं गच्छामि म्हणजे काय? बुद्धं शरणं गच्छामि, बुद्धाला मी शरण से, बुद्धाला मी शरण से. बुद्ध म्हणजे परम ज्ञानी, बुद्ध म्हणजे परम ज्ञानी, सत्याचा विहार से, सत्याचा विहार से. बुद्धांकुर हा तुझ्यात आहे. प्रत्येकामध्ये एक बुद्ध लपलेला आहे, त्याला जागा करा. बुद्धांकुर हा तुझ्यात आहे, विचार दुसरा करू नको. अरे त्रिशरणाविन भला माणसा, शरण कुणाला जाऊ नको. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. धम्म म्हणजे काय? धम्म म्हणजे नीती आणि नीती म्हणजे धम्म. नीती म्हणजे कसं जगावं, कसं बोलावं, काय करावं. चांगलं बोलावं, चांगलं वागावं, चांगलं राहावं. चांगलं चांगलं चांगलं, वाईट काही शिकवत नाही, त्याला धम्म म्हणायचं. धम्मं शरणं गच्छामि, धम्माला मी शरण से, धम्माला मी शरण से. धम्म म्हणजे नीती पदाचे, धम्म म्हणजे नीती पदाचे. धम्म म्हणजे कसे जगावे, नीतीचा विचार से, नीतीचा विचार से. धम्म नीतीने वाग जरा तू, धम्म नीतीने वाग जरा तू, संयम आपला सोडू नको. अरे त्रिशरणाविन भला माणसा, शरण कुणाला जाऊ नको. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि. आता संघं शरणं गच्छामि काय आहे? संघ म्हणजे आपल्याला सांगत आहे, संघं शरणं गच्छामि, संघाला मी शरण से, संघाला मी शरण से. संघ म्हणजे नीती पदाचे, संघ म्हणजे नीती पदाचे, संताचे आगर से, संताचे आगर से. संघामध्ये मिळून राहावे, संघामध्ये मिळून राहावे, पशुप्रमाणे भटकू नको. अरे त्रिशरणाविन भल्या माणसा, शरण कुणाला जाऊ नको. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. शील समाधी प्रज्ञा करुणा, मंगल मैत्री जात से, मंगल मैत्री जात से. कुणी यावे शुद्ध बनावे, कुणीही या धर्मामध्ये कुणालाही दरवाजा बंद झालेला नाही. तो चोर असो, राजा असो, रंग असो, प्रत्येकाला या धर्मामध्ये समान स्थान आहे. म्हणून कुणी यावे शुद्ध बनावे, समतेचा सागर से, समतेचा सागर से. ओंकार स्वामी वाट सोडुनी, ओंकार स्वामी वाट सोडुनी, भ्रमर होऊनी भटकू नको. अरे त्रिशरणाविन भला माणसा, शरण कुणाला जाऊ नको. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. अरे मानवी देह तुला मिळाला, मानवी देह तुला मिळाला, वेळ वाया घालवू नको. आणि त्रिशरणाविन भल्या माणसा, शरण कुणाला जाऊ नको.
बुद्धं शरणं